अभ्यासाचा विषय खोलमध्ये मी वेदश्री टाकळकर गोखले तुमचं स्वागत करते. दर वीकेंडला दर रविवारी मी तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक्स घेऊन येत असते आणि मला बरेच जण विचारतात की हे टॉपिक्स तुम्ही कुठून शोधता. तर हे मी माझ्या काउन्सिलिंग सेशन्समधनं जेव्हा मुलांशी इंटरॅक्ट करते तेव्हा मला काही जे मुद्दे प्रकर्षाने जाणवतात आणि जे जनरलाइज वाटतात ते मी ह्या प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करू इच्छिते. तर आजचा जो माझा टॉपिक आहे तो येणाऱ्या परीक्षांना अनुरूप आहे आणि मुलं दरवेळी मला याबद्दल विचारतात की मॅम हाऊ टू स्टडी द डिफिकल्ट सब्जेक्ट. हा माझा आजचा टॉपिक आहे. तर डिफिकल्ट सब्जेक्ट म्हणजे नक्की काय असतं. एखादी गोष्ट किंवा एखादा सब्जेक्ट आपल्याला डिफिकल्ट का वाटतो, अवघड का वाटतो, तर त्याची बरीच कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक अनामिक भीती त्या सब्जेक्टबद्दल असते, कारण तुम्हाला त्या सब्जेक्टशी रिलेटेड काहीतरी पास्ट हिस्ट्री असते. म्हणजे तुम्ही एखाद्या त्या विषयामध्ये आयदर फेल झालेले असता किंवा त्याच्यात तुम्हाला इतर विषयांपेक्षा खूप कमी मार्क असतात आणि म्हणून तुम्ही त्याला डिफिकल्ट सब्जेक्ट म्हणून क्लासिफाय करता. पण हा सब्जेक्ट डिफिकल्ट का होत गेला, ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत गेलात का ह्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळाला नाही का, असे बरेच फॅक्टर्स आहेत की जे तुम्ही ॲनालिसिस करतच नाही त्या फॅक्टर्सचं. कारण भीती हे एकच उत्तर आहे. कारण भीती आली की मग बाकीच्या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष देत नाही. तर मी आज तुम्हाला ही भीती कशी ओव्हरकम करता येईल आणि तरी या विषयाचा अभ्यास करून हा विषय कसा सोपा किंवा जास्तीत जास्त तुम्हाला तो त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा पॉझिटिव्ह करता येईल ह्याबद्दल सांगणार आहे. माझा पहिला मुद्दा असा आहे की कॉन्सन्ट्रेट ऑन अ बिग पिक्चर. म्हणजे तुम्हाला एखादा विषय जर वीक वाटत असेल, सपोज मॅथ्स असेल, सायन्स असेल, इंग्लिश असेल, तर कॉन्सन्ट्रेट ऑन द बिग पिक्चर म्हणजे काय की त्यातले जे चॅप्टर्स आहेत त्याच्यामधले तुम्हाला कुठले चॅप्टर्स नेमके कठीण जातात आणि कुठले इझी जात आहेत ह्याच्याकडे फोकस करा. डायरेक्टली हा विषय अवघड आहे असं न म्हणता त्यातल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला येत आहेत ह्याच्याकडेही लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला थोडंसं पॉझिटिव्ह अप्रोच त्या विषयाकडे बघण्यासाठी मिळेल. आणि मग जे वीक टॉपिक्स आहेत त्याच्यावर कसं काम करायचं आहे ते मी पुढे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो लुक ॲट द एंटायर बिग पिक्चर ऑफ दॅट पर्टिक्युलर सब्जेक्ट. दुसरं आहे रिलेटेड कन्सेप्ट्स दॅट आर कवर्ड इन द प्रिव्हियस इयर्स. हे सुद्धा तुमचा विषय वीक आहे का स्ट्रॉंग आहे हे डिफाईन करायला खूप हेल्प करतात. फॉर एक्झाम्पल, मला असं नेहमी जाणवतं की मी पॉलिनॉमियल्स किंवा एखादी अवघड फ्रॅक्शन जेव्हा मुलांना शिकवते तेव्हा मुलांना साधं LCM काढून ॲडिशन सबट्रॅक्शनच करता येत नाही. ह्याचा अर्थ ज्या प्रिव्हियस स्टँडर्ड्समध्ये शिकवलेल्या काही कन्सेप्ट्स आहेत त्याच मुलांच्या वीक राहिल्या कारणाने त्यांना जे पुढे आपण शिकवतो आहे पुढच्या स्टँडर्ड्समध्ये जे कव्हर केलं जातं ते आपोआप त्यांचं वीक होत जातं, कारण त्या कन्सेप्ट्सच कुठे क्लिअर होत नाहीत. मग ह्याच्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर टेक हेल्प. टेकिंग हेल्प फ्रॉम युअर टीचर, फ्रॉम युअर गाईड्स इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि जे प्रिव्हियस इयर्समध्ये जे काही आपण कन्सेप्ट्स आत्ताच्या सिलेबसशी रिलेटेड कव्हर केलेल्या आहेत आणि ज्या तुमच्या वीक राहिल्या आहेत काही कारणामुळे तुम्ही त्या विचारलेल्या नाही आहेत, तर ह्या तुम्ही विचारा आणि त्या कव्हर करून घ्या किंवा त्या तुमच्या समजून घ्या. ते अंडरस्टँडिंग तुमचं क्लिअर करून घ्या. तरच तुम्हाला पुढच्या गोष्टी पुढच्या स्टँडर्डमध्ये ज्या रेग्युलर स्टँडर्डमध्ये आपण शिकतोय त्या तुम्हाला हळूहळू समजायला सुरुवात होईल. आणि एकदा अंडरस्टँडिंग इम्प्रूव्ह झालं की तो सब्जेक्ट आपोआप तुमच्यासाठी अंडरस्टँडेबल होईल. म्हणजेच तो डिफिकल्ट राहणार नाही, तो वीक राहणार नाही. म्हणजे सब्जेक्ट डिफिकल्ट राहणं आणि वीक राहणं हे पण खूप इंटरकनेक्टेड आहे. कारण सब्जेक्ट वीक आहे का स्ट्रॉंग हे तुम्ही कशावरनं ठरवता, तुम्हाला मिळणाऱ्या मार्कांवरनं. पण मला असं वाटतं तुम्हाला होणाऱ्या अंडरस्टँडिंगवरनं जर हे तुम्ही ठरवलं तर तो तुमचा सब्जेक्ट जो आहे तो आयुष्यभरासाठी स्ट्रॉंग होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही या छोट्या छोट्या कन्सेप्ट्सकडे ज्या आधीच्या स्टँडर्ड्समध्ये तुम्ही शिकलेले आहात त्याच्याकडे पण लक्ष द्यावं. त्यानंतर तुम्हाला जे टॉपिक्स अवघड जात आहेत ते कन्सेप्च्युअलाइज करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल ते व्हिज्युअलाइज करा. तुम्ही एखादी सायन्समधली एखादी डिकॉम्पोजिशनची प्रोसेस शिकता आहात तर ती व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करा की पहिल्या प्रोसेसमध्ये काय घडतं आहे, दुसऱ्या प्रोसेसमध्ये काय घडतं आहे, मग तिसऱ्या प्रोसेसमध्ये हे घडतं आहे पण मला हे कळलेलं नाही की हे कसं घडतं आहे. टेक द हेल्प फ्रॉम द टीचर. किंवा मॅथ्सची सम सॉल्व्ह करताय, सुरुवात बरी जमली आहे पण मध्ये तुम्ही अडलेला आहात, त्या पॉईंटला टेक द हेल्प फ्रॉम युअर टीचर. आता ऑनलाईनच्या जमान्यामध्ये टीचर
खूप उत्सुक असतात प्रत्येक गोष्ट शिकवण्यासाठी, पण मुलं डाऊट्स विचारत नाहीत. सो डाऊट्स क्लिअरिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि जी कन्सेप्ट तुम्हाला जमत नाही आहे ती कन्सेप्च्युअलाइज करा, ती व्हिज्युअलाइज करा. म्हणजे ती कन्सेप्ट डोळ्यासमोर मांडायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला डोळ्यासमोर मांडणं जमत नसेल तर एखादा फ्लोचार्ट त्याचा तुम्ही काढू शकता किंवा त्याचं एखादं पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन तुम्ही काढू शकता. आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला कळेल की नेमका कुठला भाग तुम्हाला समजलेला नाही आहे. आणि शेवटचा मुद्दा जो तुम्हाला ॲनालाइज करता येईल, स्वतःला ॲनालाइज करता येईल, ते म्हणजे प्रॅक्टिस, प्रॅक्टिस अँड प्रॅक्टिस. तुम्ही एखादा तुमचा जो डिफिकल्ट सब्जेक्ट आहे, फॉर एक्झाम्पल सायन्स असेल, त्याचा एक चॅप्टर तुम्ही आज केला आहे, तर ट्राय टू सॉल्व द क्वेश्चन्स विदाऊट रेफरिंग एनी नोट्स, विदाऊट लुकिंग इन टू द टेक्स्टबुक. आणि बघा तुम्हाला कुठले मुद्दे जमत आहेत, कुठले क्वेश्चन्स तुम्हाला येत आहेत. मग तुम्हाला असं जाणवेल की त्या चॅप्टरमध्ये 4-5 कन्सेप्ट्स आहेत, त्यातल्या मला 2 कन्सेप्ट्सवरचे प्रश्न अजिबातच जमत नाही आहेत. पण हे तुम्हाला ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही ॲनालाइज करता तेव्हा तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल ना की 5 पैकी 2 कन्सेप्टवरचे क्वेश्चन जमत नाही आहेत, पण उरलेल्या 3 कन्सेप्टवरचे क्वेश्चन्स मला जमत आहेत. बरोबर आहे. सो अशा पद्धतीने आपण डिफिकल्ट सब्जेक्टला नक्की टक्कर देऊ शकतो, नक्की टॅकल करू शकतो. आणि म्हणूनच मी आज ह्या माझ्या काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करायचा विचार केला. आणि मला माहिती आहे की येणाऱ्या परीक्षेमध्ये किंवा येणाऱ्या अनेक परीक्षांसाठी तुम्हाला ह्या टिप्सचा नक्की उपयोग होईल. मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सब्जेक्ट डिफिकल्ट आहे हे आपण मनाने ठरवलेलं असतं, हे सायकोलॉजिकल असतं. तो सोपा करण्याच्या ह्या ज्या मी ट्रिक्स तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत तर तुम्ही जरूर वापरा. आणि त्या सब्जेक्टबद्दल पहिली गोष्ट एक पॉझिटिव्ह अप्रोच निर्माण करा. आणि मग बघा की तुम्हाला सगळं अगदी चुटकीसारखी सोपं होऊन जाईल. आणि त्यामुळे ह्या टिप्स नक्की अंमलात आणायचा प्रयत्न करा, नक्की इम्प्लिमेंट करा तुमच्या स्टडी रुटीनमध्ये टू टॅकल युअर डिफिकल्ट सब्जेक्ट. मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुमचा कुठला सब्जेक्ट तुम्हाला डिफिकल्ट वाटतो आणि तुम्ही कशा पद्धतीने या कन्सेप्ट्स इम्प्लिमेंट करणार आहात. सो पुढच्या रविवारी भेटूया असाच नवीन आणि युजफुल टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.